आणि जे पैसे जे आहेत ते कात्रज मुक्कामी पोहोचवले जात आहेत, याच्यामध्ये काय पुढारे आहेत किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना तुम्ही काय सांगितलं? नक्कीच हा अत्यंत गंभीर विषय आहे. किमान आरोग्य खात्यात तरी भ्रष्टाचार होऊ नये, कारण गोरगरीब जनतेच्या जीवन मरणाचा जगण्याचा आरोग्याचा विषय आहे. पण महाराष्ट्राच्या आरोग्य खात्यात नव्हे तर प्रत्येक खात्यामध्ये, किंबहुना मला तर असं वाटतं की ह्यांनी जो पक्ष सोडला आणि नवीन सरकार स्थापन केलं ती लुटमार करण्यासाठीच, कारण ठाकरे सरकारमध्ये या लूटमारीला परवानगी नव्हती. अशा प्रकारच्या आज मी आरोग्य खात्याविषयी एक पत्र या राज्याच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे. जरी सरकार घटनाबाह्य असलं तरी ते त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती विराजमान आहेत. आरोग्य खात्यामध्ये जो गोंधळ आणि भ्रष्टाचाराची बजबज पुरी माजलेली आहे. ससून इस्पितळातलं ललित पाटीलचं प्रकरण हे हिमनगावरचं एक टोक आहे. आणि ससूनमध्ये डॉक्टरांना कुठे हात लावत आहे? डॉक्टरांचे जे बॉस आहेत वर, ज्याने करार लावलाय, जे मंत्रालयात बसलेले आहेत दोन मंत्री, त्यांच्यापर्यंत तपास पोचणार आहे का, पोचू दिला जाणार आहे का? हे तर लहान मोहरे आहेत. त्यांनी जे आदेश आले ते पाळलेले आहेत. पण आज या राज्यातली आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे काम करते आणि चालवली जाते याचं मी एक संपूर्ण विश्लेषण करून राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे पाठवलं आहे. पुराव्यासह 3,500 पानाचे पुराव्यांसह मी पाठवले. म्हणजे ज्या प्रकारच्या म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या याचा रेट काय आहे, आरोग्य संचालकांच्या बदल्या बढत्या त्यांचा रेट काय आहे, आरोग्य खात्यातले संचालक उपसंचालक त्यांचा रेट काय आहे, त्यानंतर सिनियॉरिटी डावलून कशा व्यवहार केले जातात बदल्यांचे आणि बढत्यांचे त्याचा रेट काय आहे, या सगळ्या प्रकरणांची सविस्तर माहिती मी मुख्यमंत्र्यांना दिली. पण आत्ता 3 वर्षानंतर त्या संपूर्ण व्यवहाराला प्रशासकीय मान्यता आली. जो भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचाराला प्रशासकीय मान्यता आली आणि त्या बदल्या सुद्धा फार मोठा आर्थिक व्यवहार झाला. हे सगळे पैसे गोळा करण्यासाठी सरकारी अधिकारी OHD लेवलचे, उपसंचालक लेवलचे वैद्यकीय अधिकारी नेमले गेलेले, त्यांनी पैसे गोळा करायचे आणि ते कात्रजला पोहोचवायचे. कात्रजला कुठलं कार्यालय आपल्याला माहिती आहे. हे असे असंख्य विषय आहेत. अमर्याद भ्रष्टाचार आरोग्य खात्यात सुरू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे. त्यांच्या कार्यालयातून स्वीकृतीचा सही शिक्का आलेला आहे. सगळे पुरावे आहेत. म्हणजे कोणी किती पैसे दिले आतापर्यंत आपल्या निवडणुकीसाठी, बढतीसाठी, बदलीसाठी, पदासाठी, याचा एक तक्ताच त्यांच्याकडे पाठवून दिलेला आहे आणि ते पूर्णपणे सत्य आहे. काय करणार राज्याचे मुख्यमंत्री? कारवाई करणार आहेत, भ्रष्टाचारावर बोलणार आहेत. हे फक्त आरोग्य खात्यामध्ये नसून अजित पवारकर आणि शिंदे गटाचे जे जे मंत्री आहेत त्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये फक्त अशा प्रकारची दरोडेखोरी सुरू आहे. हळूहळू प्रकरण समोर येतील. पण मला असं वाटतं आरोग्य खात्याचा विषय अत्यंत संवेदनशील गंभीर असल्यामुळे मी आज लोकांसमोर मांडला. आणि जर कोणाला पुरावे हवे असतील मी तर सांगितलं, तुम्हाला अधिक पुरावे हवे असतील तर तुमचा एक अधिकारी माझ्याकडे पाठवा, उरलेले सर्व पुरावे त्यांच्या हाती मी सुपूर्द करेन. बघा, हे भ्रष्टाचाराचे एक चक्र आहे. हे रोज सुरू आहे. ऑक्शन पद्धतीनं बदल्या आणि बढत्या होत आहेत आणि नेमणूक ऑक्शन लिलाव केला जातो एखाद्या पदाचा. आरोग्य खात्यात हीच पद्धत वन खात्यामध्ये सुरू होती काही काळापूर्वी आणि हीच ऑक्शन पद्धतीनं बदल्या पडत्यांची नेमणुकींची पद्धत आज विविध खात्यामध्ये सुरू आहे. पण त्याच्यामध्ये आरोग्य खातं हे अग्रेसर आहे. आजही बरं का सहसंचालक संचालक या पदावरती ऑक्शन पद्धतीनं ती पदं विकली जावीत यासाठी पदरिकामी आहे.
लिलाव केला जातो आरोग्य खात्यामध्ये, लिलाव ऑक्शन पदांचा काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये। आता मी एक राज्यसभा सदस्य म्हणून हे पत्र लिहिलं आहे, माझ्या अधिकारात पत्र लिहिलं आहे, या पत्राचं जर उत्तर मला आलं नाही किंवा कारवाई झालेली दिसली नाही तर मला असं वाटतं याच्यापेक्षा मोठा स्फोट मला करावा लागेल। अधिकाऱ्यांचे त्यांना आरोग्य खाता सामावून घेण्यासाठी प्रत्येकी 4 लाख रुपये म्हणजे साधारण 50 कोटी रुपये आधी गोळा केले आणि ते संबंधित खात्याच्या मंत्र्यापर्यंत पोहोचवण्यात आले। दुसरी अत्यंत गंभीर बाब म्हणजे महात्मा फुले योजना जी आहे, महात्मा फुले योजना लागू करण्यासाठी खाजगी रुग्णालयाकडून प्रत्येक बेड मागे 1 लाख रुपये गोळा केले जातात। मग ह्याच्यामध्ये बोगस लाभार्थी, बोगस बिलं हे सगळं आलेलं आहे। त्यानंतर साधारण 34 पैकी 12 कनिष्ठ अधिकाऱ्यांना बेकायदेशीरपणे सिव्हिल सर्जन पदी नियुक्ती दिली आहे। सिव्हिल सर्जन हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे, तिथे अत्यंत बेकायदेशीरपणे या पदावरती नेमणुका झालेल्या आहेत। मी वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या सिव्हिल सर्जनच्या नेमणुकांची माहिती दिली आहे। सिव्हिल सर्जनच्या कॅडरमध्ये जे लोक नाहीत त्यांना तिथे नेमणुका दिलेल्या आहेत। त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे 14 उपसंचालकांची निवड झाली, पण त्यांच्याकडे नियुक्तीसाठी प्रत्येकी 50 लाखाची मागणी केली आणि ही मागणी पूर्ण झाली नाही MPSC उमेदवारांकडून, म्हणून त्यांना मुंबई पुण्यामध्ये साईड पोस्टिंगला टाकण्यात आलं। पैसे द्या आणि पोस्टिंग देतो, असे अनेक विषय आहेत। नाशिक लातूरमध्ये राज्य लोकसेवा आयोगाचे उपसंचालक असताना 50 लाख रुपये घेऊन कनिष्ठ अधिकाऱ्यांनी पदं देण्यात आली आणि असं हे सर्रास चालू आहे। आरोग्य खात्यामध्ये हे ऑक्शन पदांचं, लिलाव पदांचा हा सर्रास चालू आहे। हा जनावरांचा बाजार भरल्यासारखा लिलाव चालू आहे। जनावरांच्या बाजारात जसा लिलाव सुरू असतो त्या पद्धतीनं वैद्यकीय अधिकाऱ्यांचा, डॉक्टरांचा, उपसंचालक पदावरच्या, सहसंचालक पदांचा हा लिलाव चालू आहे आणि हा हे राज्य कुठे चाललं आहे। म्हणून तर मी आज सगळ्यांना या पत्राच्या प्रती पाठवलेल्या आहेत, देशाच्या आरोग्य मंत्र्यांनाही पाठवले, त्यांना भेटेन 2 दिवसात मनसुख मांडवीयांना या विषयावर। मी देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते, सगळ्यांना ही माहिती पाठवलेली आहे। बघूया आता आतमध्ये कोणाचा दिवा पेटतोय भ्रष्टाचाराविरुद्ध, हे पाहायचं आहे आम्हाला। विशेषतः राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला